नमस्कार मंडळी, मी बनवते आज मनगाणा. मनगाणा ह्यो एक कोकणातलो प्रकार असा गोड म्हणाल. तर आमच्याकडे सणसूद असताना त्यावेळी आणि काहीतरी आमच्या देवळाने कार्यक्रम असतात त्यावेळी आम्ही मनगाणा बनवतो. ह्या मनगाणा खाव मस्त लागता आणि ह्या चवी काही सुंदर जातात. ह्या चण्याच्या डाळीपासून बनवला जाता. तर मी तर आज तुमका बनवून दाखवतलंय. मी मनगाण्यासाठी 1 वाटी चण्याची डाळ घेतलंय निवडून साफ करून. तर ही मी आता स्वच्छ धुवून घेतलंय आणि उकडत घालतलंय. आणि साबुदाणो होयो असता या मनगाण्यात. तर ह्यो मी लहानशी 1 वाटी साबुदाणो घेतलंय. हो साबुदाणो 2 वेळा धुवूक होयो आणि त्याका अंगच्या पाण्यात भिजत घालूक होयो. मी एका धुवून घेतय. ह्यो साबुदाणो हा ना तो मी 2 वेळा स्वच्छ पाण्यात धुवून घेतलंय. तर आता ह्यो भिजतलो कसो करता करता आपणाक लगेच होय असता ना डाळ शिजत. तर ह्यो मी आता एका भिजत घालतोय. भिजत म्हणजे कसो हे बघा, ह्यो साबुदाणो आपणाक खिचडी करूची असली आयत्या वेळा तर आपण काय करायचा, धुवायचो 2 वेळा आणि ह्याच्या अंगा बरोबर म्हणजे ह्याच्या बरोबर कटोकट पाणी ठेवायचा, साधा पाणी, आणि त्याका भिजत घालायचो. तो अर्ध्या तासात भिजलो जातलो मस्त मऊसूद असो. हे बघा पाणी या बरोबर अगदी साबुदाणो भिजत एवढाच पाणी ठेवलंय. जास्तही नाही ठेवायचा, कमीही नाही ठेवायचा, असं साबुदाणो भिजत घालायचो. ती डाळ मी स्वच्छ धुवून घेतलंय निवडून साफ करून. मी आता ती पाण्यात उकडत घालतय. बरी डाळ मग उकडा होई आणि ती डाळ मग आपण उतरून गाळून घेऊ होई. कसा करतो आता तुमका दाखवतो. मस्त नारळ, गावठी नारळ. मी या मनगाण्यासाठी गुळ घेतलंय. आता मी किती करतले आणि माका किती गोड होया तसा मी गुळ घालतलंय. तुम्ही तुमका गोड होया तसा तुम्ही गुळ घाला. मी कापून घेते बारीक. ही बघा, ही अशी मऊ डाळ उकडा होईल. अशी डाळ उकडून घ्यायची आणि या डाळीच्या पाण्यासकट याचा उपयोग करायचो. कारण ह्या डाळीचा पाणी असता तर महत्वाचा असता. एका चव असता या डाळीच्या पाण्यात. त्या पाणी टाकायचं नाही, त्याच्यातच आपण सगळं घालायचं. मी आता कसा करते तर तुमका दाखवते. डाळ माझी शिजली आहे. मनगाण्यासाठी लागणारं साहित्य, मी हे 1 वाटी साबुदाणे घेतलं. तर हे मी भिजत घातलेले, तुमका दाखवले कसे भिजत घालू. हे आता मऊ झाले बघा, तसे मऊ होईल. साबुदाणे भिजले. त्याच्यानंतर मी किसलेल्या खोबऱ्याचा म्हणजे ओल्या नारळाचा खोबरा किसून त्याचा मी रस काढलाय. त्याच्यानंतर मी 1 वाटी गूळ घेतलंय माका होया तितक्या. ह्या माझा गावरान तूप असा, हे मनुके असत, काजूगर असत, वेलची पावडर हा, ओल्या खोबऱ्याचा किस असा, आडाळावर किसून घेतलेलो नारळ, त्याच्यानंतर मीठ असा. तर ही डाळ आता शिजली आहे माझी. ही डाळ थोडी अशी चिरडून घ्यायची, म्हणजे थोडासा त्याचा असा मऊसर असा पाणी हो गया. म्हणजे डाळ दिसा काय होई एकदमच त्याचं पीठ करता कामा नये. डाळ शिजलेली असताना अशी चमच्यानं आपण जरा दपटून घ्यायची त्याच पातेले त्याच पाण्यात. मी त्याच पातेले
त्याच पाण्यात डाळीच्या ह्या मनगाना करतले. बघा थोडी डाळ दिसा खंय होई, एकदमच तिचा पाणी होता कामा नये. मी याच्यात गूळ टाकून घेते. या गुळाचा असा पाणी राहत द्यायचा, पाणी हो या गुळाचा. ही डाळ जर तुम्ही शिजवून गाळून घेतलात आणि ह्या पाणी काढून टाकलात तर त्या मनगण्या अजिबात चव येऊची नाही. कारण डाळीक आम्ही उकडत ठेवताना पाणी ठेवतो. कुकरात ठेवला जरी तरी पाणी ठेवा. सुकी डाळ कधी उकडून घेऊन मनगणा करणार नाही, मग त्याला चव लागणार नाही. डाळीतलो रस थोडं होयो, म्हणजे डाळीच्या अंगातलो डाळीचा पाणी. ते आम्ही आता गूळ घालून घेतलंय. माका जितक्या गूळ होया तितक्या. मी आता हे काजूचे गर असत ना, ते माझे सुके काजूचे गर होतं, मी हे उकडाच्यासाठी याच्यात टाकून घेते, कारण ते थोडे मऊ हो गए. या गुळाचा आता पाणी झाला, मी याच्यात ओला खोबरा टाकते. मी मनुके घेतलंय ना, ते मनुके ह्याच्यात मी टाकते. गोड पदार्थात मीठ यावया म्हणून त्याच्यात मी मीठ टाकते, कारण ती चण्याची डाळ आहे. मी आता भिजवलेलो साबुदाणा असा तो लवकर टाकायचो नाही, मागून टाकायचो, कारण तिचा पाणी होता. मग माझा आता शिजत इला ना, मग हे साबुदाणा टाकून घेतो. तो साबुदाणा ना या मनगाण्या मस्त लागता. ह्या गावठी तूप असा गाईचा, ह्या मनगाण्या तुपाशिवाय चव नाही, म्हणून ह्या वरसून आपण मनगाण्या तूप टाकायचा 2 चमचे. या तुपाने इतकी मस्त चव येतली ना. मी परत एकदा टाकतले, पण तुमका कसा टाकतो ता दाखवते. हे आता 2 चमचे मी तूप टाकून घेतलंय. जास्त पातळ करायचा ना, खूप जाड करायचा ना. अजून नारळाचा रस घालूचो ह्याच्यात. नारळाचा रस कधी घालतात तो दाखवते तुमका. या गुळाचाच करायचा, गुळाचा भारी जाता. हे साबुदाणे थोडे असे मऊ झाले शिजा, नंतर उतरायचा आणि उतरून थोडा थंड झाला का त्याच्यात आपण रस टाकायचो. मग आता फाटाचा नाही, आता त्याची फाटण्याची शक्यता असता, कारण आम्ही मीठ वगैरे घालतो ना. आणि नारळाचा रस ह्यो थंड झाल्यावरच टाकूचो असता, गरम गरम ह्याच्यात कधी टाकू नये. हे साबुदाणे थोडे अजून शिजले. ही डाळ माझी मस्त शिजलेली आहे, पण मी एकदम पाणी करू नाही, एकदम पाणी माका आवडणार नाही. असा करायचा मनगणा करताना. मी आता ह्या उतरून घेते. मी ह्याच्यात कलर किंवा हळद असा काही टाकलेला नाही. असा गुळाचा आपणच नंतर रंग येता. अजून माका ह्याच्यात नारळाचा रस घालूचो हा, त्यामुळे हे इतक्या जाड असा. नारळाचा रस घातलंय का पातळ जातला. बघा काय मस्त मनगणा झाला. आणि वरसून टाकतलंय मी वेलची पावडर, वेलची जायफळाची पावडर, आणि परत मी एकदा तूप टाकतलंय वरसून. काय सुंदर असा ह्या मनगणा तयार होता. थोडा थंड होणे मग मी दूध टाकते नारळाचा. ह्या मनगणा उतरून आता 10 मिनिटं झाली आहेत. ह्यो नारळाचा रस काढलेलो हा तो मी ह्याच्यात ओततोय. आता बघा किती मस्त कलर इलो आणि पातळ झाला, आणि पाणी घालायचं नाही. हे बघा या सुंदर असा मनगणा तयार झाला. ह्या चवी इतक्या सुंदर लागताला ना. मी ह्याच्यात आता परत
2 चमचे तूप टाकते. या देवांच्या नैवेद्या दाखवला जाता मनगाणा. ह्याच्यात दूध घालायचं नाही. नारळाच्या रसातला आणि गूळ घातलेला. तुम्ही जर साखर घातला त्याच्यात तर दूध घातला तर हरकत नाही. मी आता ही वेलची आणि जायफळाची पूड माझी पावडर तयार असतात ती मी याच्यात टाकून घेते. ही वरसून टाकायची. हिचो सुगंध बरो येता आणि चवय बरी लागता. आधी तुम्ही टाकला तर तिचो वास जो असता ना तो निघान जाता. त्याच्यात मागून टाकायची सगळ्यात शेवटी. आता माझा मनगाणा तयार झाला. यावं तर मंडळी मनगाणा खाव. मी केलं ह्या मनगाणा कसा असा तर आपण जेव्हा आपल्या घरात काहीतरी कार्य असतं तेव्हा आपण खीर करतो किंवा काहीतरी वेगवेगळा गोड म्हणून करतो. तर ह्या एक दिवशी मनगाणा तुम्ही करून बघा. ह्या मस्त चवीक लागता. मी केलंय तसा ह्या मनगाणा करा, खावा. आणि ह्यो माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा. बघा काय या सुंदर असा मनगाणा तयार होता. मस्तच लागता या चवीक. आपण तांदळाची खीर करतो त्याच्यापेक्षा भारी लागता.